कापून देऊ मिरची? हा तू कापून का मी कापू? कापायची आहे ना? हा मग ती कापणार मी पटापट. का देऊ चिरून? हा घ्या चिरून द्या. घे खाली. दे मोरेली खाली घे. एवढे सर्वांचे बनवायचे? हा बारीक कापायचे पण एकदम. नाही, हा नाही. सगळ्याचे. नको मावशी ती करू दे. ती कर, तू कर. अजून कोणते जुने गेम? जुने तुम्ही कसे मजा करायचे? काय असे काय खेळायचा उतू तुतू कसा करायचे हे उठून? ना मोठू तू कसला तुझा ते आपले लपालपी कुकडू बाया. दाखवा मला दाखवा. आता आम्ही चौघा ना, एकान लपायचा आणि एकान शोधायचा. अच्छा लपाछुपी. हा, लपाछपी. मग ते असं सापडला की म्हणायचं सापडली असतील लोकांचं ते. नाही मस्त आहे, मजा करत होते मस्त. आवड तुम्हाला तर माणसाला आवडतील, मग म्हणतील तुझ्या आजीकडे रोज जा म्हणतील ते. हा अशी आम्ही पहिली मजा करायची, पुढे नमन बघायला जायची. हे आपण काय केलंय, भाजून घेतले भाजून घेतली आणि परत ही आता तसे वाटायचे ना? बारीक, हा. तशीच वाटायची. तशीच वाटायची. तशीच वाटायची. अजून काय काय करायचे तुम्ही? अजून काय कुठे शेतीत जायची, धारे बांधायची, शेतीत दाढ काढायची, सगळं शेत करायचं, घरी काम करायचं, सर्व काय करायचं. तुम्ही पण? हा, मग ती पण बाया होय आम्ही पण दे बाबा होय. सगळं काम करायची बाया. चालेल मी जायची. मी काय खाते सांग? हे असं मला काय आवडत तू काय खाते? नाही. हे नारळी. लोणचं. कुठचं लोणचं? हे कैरीचा. कैरीचं लोणचं, स्पेशल लोणचं. लय भारी आंब्याची झालाय. कैरी पेट करीन भैरी. तुझ्या पप्पाला लय आवडायचा. काय तिला मी बाई, नेमले दादा बनवायला गोंधळ सांगायचं. मांडीला. ऐकायला नाही आलं कारण हे बडबडत आंब्याची होतं. कैरी पेट करीन भैरी असं बोलायचं. कोण बैरी? पेट करीन. पेटकरीन बैरी. हा, आंब्याची कैरी पेट करीन भैरी, तिला मी नेमला गोंधळ मांडीला. असं का? अरे वा. पण पेटकरीनच का बहिरी? भारी म्हातारी आहे. आंब्याची कैरी पेट करीन भैरी, तिला मी नेमला हे गोंधळ भारीच मांडीला. होती. ती एक नाही माणूस बघणार पण ती आहे. बैरीला तिला बैरी का केली? हे आता मी पेटकरीला बैरी का जर- केली? तिला काय हाक मारित होतीत ना, हा हा हा. तिला ऐकायला आला नाही. हे मी आता एवढी बारीक मिरची करते. बारीक बारीक ना? बारीक अजून तुम्ही कसे गंमत करायचे? फुगड्याचं गाणं येतं? हा, सगळे गीत तिकडे पहिली हा, बोलायची घरात शिला. ना. बोला बोला. पाचच्या फुगड्याचं. अंगणात घे पप्या. कशा बनवताना मजा येते. तुम्ही फुगड्याचं गाणं म्हणा, आत्याला फुगड्या करायला लावा आपण. हे अरे बाबा मी नाही करत हे काय. हा, कर कर एक कर. जे मला चला नाही होत ना. तुम्ही म्हणा गाणी म्हणा. ती आई बरोबर अशी बोलते पहिली सर्व. आम्ही नमन म्हणायची. मधली गाणी. पहिली आम्ही म्हणायची. दोघी मैत्रिणी जोडीच्या तिला येतं बरोबर. हातीच्या पाटल्या तोडीच्या अशी मग पका घालायचा, फू बाय फू फुगडी फू असं बोलायचं. पक्का कसा घालायचा? घाल पैठा निलाड शिवरीची साड, बस फुगडी घाल तुझी पैठा निलाड असं बोलायचं. तिकडे आपले तोपर्यंत मिरच्या सोडून झाले. बारीक झाली पण बारीक. बघायचं असलं ना, भजन सांगलं की मग बघूया. भजन हा, बायांचा भजन असला ना देवाचा, मग बघूया. सगळे लोक एवढा घेतात. आवाज दिला. हे बघ तुला 2-3 चमचे तेल लागतं. ते त्या तेलामध्ये आहे ना पहिलं मिरची परतवायला घेतली. तिखटपणा त्याचा गेला. तरी मिरच्या आपण किती घेतले तिकडे? बरेच घेतले तरी. बरेच बरेच जण- 25-30 आहेत. व्हिडिओ मध्ये बघा, म्हणजे एवढे घेतले आम्ही. एवढी मिरची घेतली आहे. आणि 2 चमचे मोहरी. हा, तेल मग मोहरी आणि मग मिरच्या. किती वेळ आपल्याला परतवायचं आहे? 2 मिनिटं करतो. थोडी परतवायची, 2 मिनिटं. थोडी मऊ होतात. हा लोणचं पण झटपट ना? झटपट. हा. झटपट ती पण. ही 2 दिवसांनी आपण भाकरी बरोबर खाऊ शकतो. चपाती कोणाला जर तिखट खायचं असेल ना तर असं मिरचीचं लोणचं बनवून खाऊ शकता. हळद जेवढी जास्त टाकू ना हम्म. तेवढं त्याचं म्हणजे हे येतं कसं म्हणजे, हे काय बोलतो आपण त्याला, कार येतो. तुमचा मिठू आवाज देतोय. मिठू तो मिठू म्हणतो. मला पण तो मिठूच बोलतोय. हे बघा ना. ते आता त्याच्यामध्ये हळद टाकली आहे. लागलं? हळद टाकायची. जरा हळद थोडी जास्त टाकायची, अर्धा चमचा टाकायची. जास्तच पाहिजे. जास्तच ना? तरच ते होणार. हे बघा, आता मीठ थोडं मीठ, चवीपुरतं मीठ. चवीपुरतं म्हणजे 2 चमचे जास्त पाहिजे. हा, कारण ती आलली पाहिजे मिरची जास्त लवकर. टाकला मसाला नाही फक्त याच्यात आता. त्याच्यामध्ये आपण मिरची पावडर नाही टाकायची कारण आपली मिरची तिखट असतात. राई पण याच्यात टाकणार. भाजलेली राई मग कुठली आपण आहे ना? हा, याच्यात, हा. मग याच्यात साखर नाही टाकत आहे? नाही. नाही, मिरचीमध्ये साखर नाही टाकायची. नंतर याच्यात आता परत तेल टाकणार. परत गरम तेल. करून. हा, हा, थोडं. गरम म्हणजे राहण्यासाठी बर्निंग जेव्हा आपण भरतो ना हा. तेव्हा तेल जास्त टाकणार. त्याच्यावर जरासा लिंबूचा हे टाकणार पाणी. हा. लिंबूचं
ऐकलंस का, लिंबू पिळणार याच्यावरती जर थोडं, म्हणजे तिखटपणा कमी होतो कमी होतो जरा. असं. त्याच्यात पण मी टाकलेलं आहे. हे आपल्याला किती वेळ अजून याला? हे झालं आता 5 मिनिटात हे आता होणार. झालं. आणि टेस्टला चांगलं लागेल ना आपला मिरची. आता तुम्ही खाऊन दाखवा. आम्ही तुम्ही मला जरा घे. तू पण असा हात घे. मसाला बघा आणि ते कसं लागतंय बघ, तिखटपणा कसं आहे त्याचा. लिंबू मिळेल तर अजून लिंबू आहे ना मम्मी, त्याच्यामुळे तू बघ जरा. अजूनच छान. एक मिनिट. लिंबू मसाला पिळायचा टाकून बघ, खाली मसाल्याची टेस्ट बघ, लय भारी. बाया तू बघतोस ना, नको. हा, तो बायाचा डोळा आहे. असं वाटणारच नाही ते मिरचीचं आहे म्हणून. एकदम कॉम्बिनेशन मस्त वाटतंय ते खायला. होय ना? बाहेरच्या लोणच्याची गरजच नाही काय. बोलली ना ही पण सोनी. हा लोणचा किती दिवस राहील? भाकरीवर हे जवळजवळ 15-20 दिवस राहू शकतो. तेल टाकून हा, आपल्याला. तेल टाकून आणि जास्तच. आणि हे मी आता 10 दिवस झाले तयार. म्हणजे प्रवासाला न्यायला पण छान आहे ते हा. दाखवा, ते कुठे दाखवा. पण हे बघ, बारीक चमचा. याला किती दिवस झाले? 8 दिवस झाले जास्त. एकदम म्हणजे भाजीसारखं झालंय. आता नाही जेवताना आपण खाल्लेला. हा ते एकदम छान. म्हणजे असं असा मुरतो चांगला. नाही ना बा? हा फक्त याच्यामध्ये काय करायचं, हे आपलं लोणचं तयार झालंय, हे थंड झालं की अशा बरणीमध्ये भरताना आहे ना त्याच्यामध्ये तेल ओतायचं, गरम करून गरम तेल करून थंड ओतायचं. करून. माझी सासू आणि नणंद फुगडी घालतात आहे हा आणि माझ्या नंदेनी इथे 2 प्रकारचे लोणचे बनवले आहेत. एक आता हे लिंबूचं, तुम्हाला एक कैरीचं. नाही, एक लिंबूचं नाही, एक मिरचीचं आणि एक कैरीचं. आणि इकडे मला फुगड्या. रेसिपी आजची कशी वाटली आणि माझे सासू नंदन फुगड्या घालतात ते कसं वाटलं ते कमेंट मध्ये जरूर लिहा. यायचा चावायला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. आणि फुगड्या कसे घालायचे? फुगड्या हा, कशा फुगडी घालायचे? दाखवा. आता आम्ही जातो बाजूला. आता जातो आता. लास्ट वेळा फुगड्या. आणि तो इकडे गाणी गाणी हा इथे शो साठी ठेवलेला आहे. जोरात. सांभाळ आपला डुंगण. हा बघ इकडे. बस बस बाय. हा बघ फुललाय. हा बघ फुललाय. ही कसली मशीन? ही नारळ सोलायची. चला नारळ सोलूया. हा चला नारळ सोलू आता. मिशीन घेऊन नारळ सोलू. चला बाबे हा याच्यातच जाईल. दर हा घे. हा. हे तू काय मारून बघतो मिरच्या. ना पप्पू आधी. अगं ते आमचे आहेत ते आम्ही पाळलेले नाही वर्षभर, पण तो आलाच नाही, बोलवले नका. हे उचलायच लागतं ना, थांबा जरा. नाही, आहे बरोबर आहे. थांब, राहू दे का? नारळ सोलायची पद्धत. म्हणजे गावी ज्यांच्या ज्यांच्या नारळ ही मशीन असतेच ना. हा, मी आणली ती नाही नंतर, तर कारण कोयती. आपले आता आहेत ना. कोयतीन कर. कोयतीने पण येतं. बस विसरो काय काय लोक बोलतोय. एका मिनिटात करतात रे ही पप्पा. सकाळपासून आहे. डायरेक्ट आतमध्ये घुसवतात ना. हा, ते असे जोरात मारतात. ते सोडून आला बघू. ते वाटते मी. त्याच्यात पाणी नाही. हा, तो दे घुसवत. दे. ही 170 ची मशीन. 170 रुपये. हा, गेल्या 2 वर्ष झाली. आमच्या नव्हते आम्ही कोयतीन कर. कोयती हा कोयतीने पण सोलतात ना. ह्याचं हे खराब आहे रे. खराब झालं नारळ. नाही माहित होतं. नाही. चांगला मी. थांब, कोयती घेऊन सोलले येते. सगळे एकच राहिलं. कोयती आणते का? फिरवायची आहे? बंद आहे. इकडेच लाव. हा तिथेच लावते, थांबा. हा बस. हम्म. तुला पाहिजे तर मग कमती कर हर्षावर. बस बरोबर आहे. बस ना. आता तेवढंच राहिलं आहे ना, नाहीतर. घरी राह. तू घरी बंद करून मग तुम्ही नंतर दाखवा दाखवा. आल्यावर आम्ही राहिला येऊ. तो पेवचा पण ते पाण्यात नको बाहेर काढते. नको असं दिसतंय ना. हा दिसतंय? काय नाव आहे याचं? नाही भोलू. हा बघा हाय गोलू आला. ए भोलू इथे बघ. हा बघा आला. भोलू नाव आहे याचं? हो मी भोलू बोलते त्याला. भोलू. कासव ते. हा पण एक तुमचा पेट. कासव भोलू. मग ते आणूच नाही भेटला. मम्मी भोलू म्हणजे त्यांचा पेट कासव. कासव भोलू. हम्म. आरामात आरामात. काढला तुमचा फोटो व्हिडिओ मस्त एकदम चष्म्यावर. अरे वा मस्त पोच दिलाय. हा या. काय नाही येणार. येणार येणार बरोबर. म्हणजे आता ह्यांचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि परत जर तुम्ही सांगितलात तर आम्ही आजीच्या घरी नक्कीच येऊ. व्हिडिओ करायला येऊ. तुम्ही सांगितलं तर. तुम्हाला काय सांगायचं सर्व पब्लिकला? काय सांगायचं?
काय हा, सांगू? सांग या म्हणा परत आमच्या घरी आमच्या माझी घरी सून परत नातू या येऊ दे. सर्व काय आमच्यावर लोभ असावा लोभ असावा विनंती. होय. सुखी राहा सगळी. अरे वा तुम्ही आशीर्वाद दिलात बस हा, सर्व सुखी राहतील सर्व आता. सुखी राहा हो टाटा दुसरं बाय काय? बाय. टाटा केला बाय बाय पण केलं टाटा पण केला